नमस्कार श्रोते मंडळी, संतांची संगती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आपण एकनाथी भागवत वाचत आहोत। एकनाथी भागवताचे आपले 6 अध्याय पूर्ण झालेले आहेत। आता हा आपण 7वा अध्याय वाचत आहोत। 7व्या अध्यायाच्या आपल्या 76 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत। आता 76च्या पुढच्या ओव्या आपल्याला घ्यायच्या आहेत। चला तर मग वाचनाला सुरुवात करूया। वाचनाला सुरुवात करण्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री संत एकनाथ महाराज लिहून पाठवा। चला तर मग तीर्थ ध्येय उत्तम म्हणे जान, ध्याता नीच होय आपण, तदंगे ध्यान गौण, गुणदोष जान वाढवी, ध्यानी गुणदोष विचित्र, ध्येय मने परमपवित्र, ध्याता आपण होय अपवित्र, शौचाचार दोषत्वे, एव ध्यानादीची ये दृष्टी, आपणची आपल्या पोटी, गुणदोषाची त्रिपुटी, भेददृष्टी वाढवी, ध्येय ध्याता ध्यान आघवाची आहे आपण, ते सांडोनिया जान, गुणदोष लक्षण वाढवी, उद्धव हे अवघी सृष्टी, वाढली असे भेददृष्टी, तेने भेदे उठाउठी, कर्म त्रिपुटी वाढविली, जवजव भेदांचा दिव्हाळा, जवजव विषयांचा सोहळा, पाळीचे इंद्रियांचा लळा, तव तव आगळा संसारू, सापा पाजी जे पिऊख, तेची परतोनी होय विख, तैसे इंद्रिया दीजे जव जव संतोख, तव तव दुःख भोगीजे, या लागी इंद्रियांच्या द्वारी, विषयो नेदावा चतुरी, जेवी विषय रंधिली क्षीरधारी, सांडीचे दुरी न चाखता, घमघमीत अमृत फळे, वरी सर्पे घातली आगळे, तेन सेविती कावळे, सेवनी कळे निज घातू, तैसे सेविता विषयाची, कोण गोडी मुमुक्षासी, प्रतिपदी आत्मघातासी अरणीशी देखती, आत्मघातून देखती, ते विषय विषयो सेविती, जैसी दिवा भीता मध्यराती, असता गभस्थिती मध्यान्नी, तैसेनी विषय सेवन, मुमुक्षासी घडे जान, तेने न चुके जन्ममरण, आत्मपतन तयांचे, मनसी प्राणियांची स्थिती, विषयावरी निश्चिती, विषय त्यागे केवी राहती, ते सुगम स्थिती अवधारी, असता इंद्रियांचा नेमू, करी चित्तांचा उपरमू, ऐसा दोही प्रिय सुगमू, उत्तमो तू हा त्यागू, इंद्रिये आसो तू विषयावरी, मन रिघो नेदी त्या भीतरी, हाही त्यागू सर्वापरी, योगेश्वरी बोलिजे, मनासी विषयांचे बळ, विषय ध्यासे ते सफळ, नव्हे म्हणती ते निष्फळ, एकच मूळ तो पाओ, माझे स्वरूप सर्वगत, मना बाहेरी आणि आत, जेथ जेथ जाईल चित्त, तेथ तेथ ते उसे, मज वेगळे जावयासी, ठाओ नाही पे चित्तासी, स्वदेशी हो परदेशी, अहरणीशी मज आणतू, ऐसे निज रूप संतत, पाहता थोरा वेल चित्त, त्या चित्ता माझी आद्यत, पाहे सत्मस्त हे जग, अथवा जीवस्वरूप तुझे चांग, त्या माझी पाहता हे जग, जगची होईल तुझे अंग, अति निर्विंग निश्चित, चरे आणि अचरे, लहाने का थोरे, जीवरूपी सविस्तरे, पाही निर्धारे हे जग, मनसी जीव तो एकदेशी, त्या माझी केवी पाहावे जगासी, त्यासी ऐक्यता करी समजसी, जेवी कनकेसी अलंकार, चित्तिता किटकी भिंगुरटी, तेची ते होऊन उठी, तैसा तू उठा उठी, होईल निज दृष्टी निज तत्व, हो का सैंधवाचा खडा,
पडल्या सिंधू माझी वडा, तो होनी टाके त्या एवढा, तैसा तू रोकडा मी होसी. जेथ मी तूपणाचा भेद, फिटोनी जाईल विशद, परमानंदे शुद्ध बुद्ध मुक्त सिद्ध तू होसी. शास्त्र श्रवणे दृढ ज्ञान, मननाभ्यासे होय विज्ञान, या दोहीची जाणूनी खून, ब्रह्म संपन्न तू होसी. ऐशिया स्वार्थाचे निलवालाहे, अविश्रम भजावे तुझे पाये, मनसी ओढवतील अंतराये, त्यासी काय करावे. सांडोनी दांभिक लौकिक त्याजोनिया, फळाभिलाख जो मज भावे भाविक, विघ्न देख त्या कैचे, त्यांच्या विघ्ननाशासी देख, करी चक्रांची लखलख, घेऊनी पाठीसी अचूक, उभा सन्मुख मी उसे. या परी गा उद्धवा, जो मज भजे निज भावा, त्यासी विघ्न करावया देवा, नव्हे उठावा मज सता. एव ब्रह्मसंपन्न जाहली यावरी, आत्मा तूची चराचरी, जंगमी आणि स्वास्थावरी, सुरासुरी तूची तूच हुनी काही अनुभरी वेगळे नाही, तेथ विघ्न कैचे काही, तुझ्या ठाई बांधिल. ब्रह्मादिकांसी जो ग्रासी, त्या काळाचा तू आत्मा होसी, पाठी थापटू ऋषिकेशी, उद्धवासी सांग तू. ऐसी बाध्यबाधकता फिटली, संकल्प कल्पना तुटली, ब्राह्मणंदे पहाट फुटली, वाट मोडली कर्माची. ऐसा ब्रह्मानुभवी जो देख, कर्म तेथ होय रंक, वेद तयांचे सेवक, विधी विवेक कामारी. ह्याची किती सांगो काही, मी त्याचा आज्ञाधारक पाही, प्रतिष्ठिती जे ठाई, तेथ पायी प्रगटू. वचन मात्रासाठी प्रगटलो कोरडे काष्टी, दुर्वासा वाहिला पाठी, त्याही दिठी देखिले, मनसी देव ज्याचा आज्ञाधारू, कर्म त्याचे होय किंकरू, तरी ज्ञाते यथेष्टाचारू, विषयी साचारू विचरती. ज्ञात्यांसी स्वेच्छा विषयाचरण, सर्वथा नघडे गाजान, तेची विषयीचे लक्षण, सावधान प्रियसी. ज्यासी दग्धपट अभिमान, मिथ्या प्रपंचाचे भान, मृषा विषयाचे दर्शन, विषयाचरण त्या नाही. जयाची प्रपंचाची आवडी, विषयाची अतिगोडी, यथेष्टाचरणाची ओढी, पडे साकडी तयासी. ज्ञातयाच्या ठाई सत्यत्वे विषयो नाही, मा भोगावया काही, अभिलाषी पायी तो होईल. आता ज्ञातयाचे कर्म, एक सांगो त्याचे वर्म, नातळता मनोधर्म, क्रियाकर्म आचरती. गुणदोषातीत ज्ञाता, तो निषेधी न वर्ते सर्वथा, परिभ्यालेपन चित्ता, नाही तत्वता तयासी. तो विहित ही कर्म करी, तेथ गुणत्वे बुद्धी न धरी, कुलाल चक्राची परी, पूर्वसंस्कारी वर्तत. संकल्पो नाही वृत्ती, हेतू स्फुरेना चित्ती, ऐशी कर्मे ज्ञाती करीती, ही शरीर स्थिती केवळ. तेथ सत्कर्म सिद्धी गेले, तेने फुगे नाम्या हे केले, अथवा माझारी विकळ पडिले, तेने तगमगिले पण नाही. निद्रिता मागे बैसला वाघू, अथवा पुढे आला स्वर्ग भोगू, त्यासी नाही राग विरागू, तैसा लागू ज्ञात्यांचा. गुणदोषी चित्तवृत्ती, सांडोनिया सहजस्थिती, वाळके जेवी क्रीडती,
तैसी स्थिती ज्ञात्यांची. अभिमाने कर्मप्राप्ती, त्या अभिमाना ते त्यागिती. मग निर्भिमाने केवी परतती, कर्मस्थिती त्या न घडे. ऐसा विकल्पू जरी करीसी, ते स्थिती न कळे इतरांसी. निर्भिमानता स्वानुभवेसी, केवी इरांसी कळेल. देह प्रारब्धाचे निमेळे, स्वभावे सर्व कर्मी चळे. तेथ अज्ञानाचे निबळे, अभिमानू खवळे. विकर्ता तेथ गुरुवाक्य अनुवृत्ती, अभ्यासूनी यथा निगुती. अज्ञाने सहित निरसिती, अभिमान स्थिती निजबोधे. शेष प्रारब्धचे निमेळे, निर्भिमाने देह जळे. ज्ञाते कर्मे करीती सकळे, जान केवळे शरीरे. केवळ शरीरे कर्मे होती, तीच अहेतू बोली जेती. अर्भक दृष्टांते उपपत्ती, तेहेची स्थिती सांगितली. निर्भिमानाची लक्षणे. कृष्ण उद्धवा ते एक म्हणे, येरू आनंदला अंतकरणे. सादरपणे परिसतू, पहिले शास्त्र श्रवणे ज्ञान. तदनुभवे होय विज्ञान. ऐसा ज्ञान विज्ञान संपन्न, निर्भिमान तो होय. साचाची निर्भिमानता, जरी हाली होय आता. तरी शांती तेथ सर्वथा, उल्हासता पावे. दाटुनी निश्वळ होणे, का दात साऊनी सहाने. ते शांती ऐसे कोण म्हणे, आक्रोशपणे साहातू. शांती म्हणी जे ते ऐशी, सांगती अक्षोभ्यता जैसी. चढ ओहट नाही तिसी, सर्वदेशी सर्वदा. नाना सरितांचे खळाळ, आणोनी घालिती समळ जळ. तो दिळभरी नव्हे डहुळ, अति निर्मळ निजांगे. तैसी नाना भूत विषमता, स्वार्थ विरोधे अंगी आदळता. पालटू नव्हे ज्याच्या चित्ता, ते जाण सर्वथा निजशांती. ऐशी शांती ज्यासी देखा, तोची सर्व भूतांचा सखा. आवडता सर्व लोका सुदृढ, तो का सर्वांचा. नवल सख्यत्वाची परी, सर्वस्व दे निजमैत्री. स्वार्थी वचनार्थ न करी, कृपापात्री उपदेशू. अतर्क्या त्याची पाहती दिठी, मुद्रूपे देखे सकळ सृष्टी. जगासी मज भिन्न गाठी, निजदृष्टी बांधली. मग तो जेऊ ते पाहे, तेऊ ता मीची तया आहे. तो जरी माते न पाहे, ते न पाहणे ही होय मीची त्याची पाहती जे दिठी. ते मीची होय जगजेठी. ऐशी तया मज एक गाठी, सकळ सृष्टी समवेत. अवघे जगची मी होय, तेव्हा तो मी हे भाष जाये. ऐसा तोच मज पाशी समाये, समसाम्ये समत्वे. सांडोनिया मनोधर्म, ऐसा जासी मी झालो सुगम. त्यासी पुढती कैचे जन्म, दुःख दुर्गम जाचेनी. मातेच्या उदर कुहरी, रजस्वलेच्या रुधिरा माझारी. पित्याच्या रेतद्वारी, गर्भसंचारी संसरण. ते मातेच्या उदरी जंतुना की तोडी उरी शिरी. विश्वमूत्राचे दातरी, 9 मासावरी उकडीजे. जठराग्नीच्या तोंडी, घालूनी गर्भाची उडी. उकडूनी पिंडी, गर्भकाडी घडी जेती. ते गर्भीची वेदना, नाना परीची यातना. नको नको रघुनंदना, छिळसी मना येतसे. अवघ्याचे शेवटी, प्रसूती वाचू जो आटी. सर्वांनी वेदना उठी, योनी संकटी देह जन्म. ऐसे अपवित्र जे जन्म,
तेन पवतीच ते नरोत्तम, ती जीही टाकिले निजधाम, ते पुरुषोत्तम समसाम्ये. मी असता पाठीपोटी, त्याची काईशा जन्मगोठी, कळी काळा ते नानीती डिठी, आले उठाउठी मुद्रुपा. जेथ जन्म नाही जाहले, तेथ मरण न लगताची गेले, ऐसे भजोनी माते पावले, भजन बळे भक्त. कृष्ण उद्धवा ते तापटी, बने वेगे उठी उठी, हेची हातवटी, जन्म तुठी तेने होय. जैसे मेघमुखीचे उदक, वरीच्या वरी झेलिती चातक, तैसे कृष्ण वचनासी देख, उद्धवे मुख पसरिले, का चंद्रकिरणी चकोर, जेवी अत्यंत सादर, तेवी उद्धवाचा आदर, दिसे थोर हरिवचनांनी. हो का पक्षिनी देखोनी पिले, जानोनी चाऱ्याचे वेळे, सांडोनी आवी साळे, मुख कोवळे जेवी पसरी, तेवी देखोनी कृष्णमुख, उद्धवासी अत्यंत हरिख, श्रवणाचे मुखे देख, कृष्ण पियूख सेवित. शुकमने कौरवनाथा, कृपा उपजली भगवंता, उपदेशिले महाभागवता, ज्ञानकथा निज बोधू, ते कोणी उद्धव, श्रवणी थोर उठी भाव, केसे बोलिला ज्ञान गौरव. अति अपूर्ण श्रीकृष्ण श्रीमुखे सांगे कोड, ते निरूपण अति गोड, जीवी उठली श्रवण चाड, नुलंघे भीड देवांची, आवडी कळवळे चित्त, घाली साष्टांग दंडवत, हात जोडोनी पुसत प्रेमळ भक्त उद्धव. एके योगियांच्या योगपती, योग्याचा ठेवा तू श्रीपती, योगे प्रगट तू योगमूर्ती, योगोत्पत्ती तुझपाशी, मज मोक्षासी कारण, त्यागू संन्यास लक्षण, बोलिलेलासी तो अति कठीण, परमदारुण हा त्यागू. पाहता या त्यागाची रीती, मज तव दुर्धरू गा श्रीपती, मग इतरांची येथमती, कवन्या स्थिती होईल, कामुद्यांच्या चिंती, विषयी आसक्त मती, त्यासी या त्यागाची गती, नव्हे श्रीपती सर्वथा. तुझी कृपा जो नव्हे, तव तो अभक्ता केवी करवे, त्यागू बोलिला जो देवे, तो सर्वांसी नव्हे सर्वथा. तू सर्वात्मा असता हृदयी, चित्त प्रवेशेना तुझे ठाई, ते आवरिले सेज विषयी, नवल काही सांगावे, ऐसे प्रपंची आसक्त, या लागी विमुख झाले अभक्त, त्यासे त्यागू नव्हे हा निश्चित, चित्त दुष्वित सर्वदा. त्यागू का नव्हे मनसी, ते परिसगा ऋषिकेशी, कठीणत्व जे त्यागासी, ते तुझपाशी सांगेन. तुझी माया विचित्र उपाधी, शरीरी केली आत्मबुद्धी, आत्मी शरीर संबंधी विपरीत सिद्धी वाढली. मी माझे वाढले गाढ, तेने मती झाली मूढ, गृहासक्ती लागली दृढ, त्यागू अवघड या लागी. ऐशी ही बुद्धी विवळे, या अप्रयासे तत्व अकळे, तैसी कृपा कीजे रावळे, गोपाळे तारावया, एके गा पुरुषोत्तमा, निज दासा आपुल्या आम्हा, सोडवी गा संसार श्रमा, आत्मया रामा श्रीकृष्णा. तुझ सांडोनी ऋषिकेशी, पुसो जावे आणि कांपासी, ते नये माझी मनासी, विषय सर्वांसी व्यापिले. पुसो जावे ब्रह्मयासी, तो गुंतला सृष्टिकर्मासी, प्रजा उत्पत्ती मानसी, हरणीशी चिंतितू,
जो आपल्या निज स्वभावी सदा संसार वाढवी, तो केवी संसार तोडवी, केले न बुडवी सर्वथा. वाढो निधी संसारासी, कोपू आला प्रजापतीसी, शापू दिला नारदासी, ब्रह्मोपदेशी मनोनी. ऐसे संसारी आसक्त, नित्य संसार युक्त, त्यांसी पुसे न मनी चित्त, जान निश्चित श्रीकृष्णा. पुसो जावे ऋषीप्रती, तव ते सदा अपमती, आपुले मत प्रतिष्ठिती, अन्यथा देती शापते. जीवी धरोनी अर्थासक्ती, शिष्या ते उपदेशी ती, विषयो धरोनिया चित्ती, जीविका वृत्ती उपदेशू, गुरुस हीच विषयासक्ती. तेथके शिष्यांची कैसी विरक्ती, ऐशी आसी ते पुसती, ते भ्रशती सर्व स्वार्थाते. सत्यस्वरूप स्वप्रकाश, आत्म तू अविनाश, युक्ती प्रयुक्ती उपदेश, विकल्प निरास जानसी. ब्रह्मज्ञानाचा वक्ता, तुझ वेगळा श्रीकृष्णनाथा, न दिसे गा सर्वथा, मज पाहता त्रिलोकी. एव आत्मा तू तत्वता, तुची आत्मज्ञान दाता, आत्मबोधी संस्थापिता, कृष्णनाथ तू एकू. या लागी जे यादवपती, नित्यशुद्ध पवित्र मूर्ती, तुझ माया मोहो न तळी, पवित्र ख्याती या लागे. गोवळांचे उच्छिष्ट कवळे, ज्याची पवित्रता न मेळे, तेनेची उच्छिष्ट फळे. गोवळे सकळे तारिली, प्राणी शोषिले पूतनेसी, तरी पवित्रता अधिक कैसी, तेनेची उद्धरिले तिसी. दोषी दोषांसी तारकू, करोनी कालिय मर्दन मर्दिला, त्याचा अभिमान तरी मिळेना पवित्रपण, निर्विषय जाण तारिला. रजक पवित्र अत्यंत, आतळे त्या अधपात, त्यासी मारुणिया निश्चित, केला पुनीत सायुज्य. करोनी गोपिकांसी निंदकाम, तेने त्या केल्या नित्य निष्काम, तेची पवित्रता अनुत्तम, सायुज्यधाम पावल्या. करिता सुकर्म कुकर्म, ज्यांची पवित्रता अनुत्तम, या लागी नामे पुरुषोत्तम, अकर्तात्म निजबोधे. जो आकळे गुणांतू, त्यासी ते गुण करीती प्रांतू, त्या गुणांची तुझ माझी अंतू, या लागी तू अनंतू सर्वथा. देशत कालंत पार, तुझ न करवेची साचर, या लागी अनंत तू अपार, श्रुतीसी पार न कळेची. तुझ म्या करावे विनंती किती, यावे काकुळती, तू हृदयस्था ज्ञानमूर्ती, जाणता त्रिजगती तू एकू. ज्ञान अज्ञान माया शक्ती, ईश्वराधीन गासती, त्या ईश्वराची तू ईश्वरमूर्ती, सत्यकीर्ती तू श्रीकृष्णा. सर्वांचा नियंता, सर्व करुणीय करता, ईसा ईश्वरू तू कृष्णनाथा, भोगुनिया भोगता तू एकू. देशत कालंत स्वभावेसी, नाशून पावे ज्या स्थानासी, तेथीच तू निवासवासी, पूर्णपूर्णांशी अवतारू. नरांचे अविनाशस्थान, या लागी तू नारायण, तुझे नि जीवासी, चळनवळन चाळकपण तुझपाशी. ऐसा ईश्वर तू आपण, नर सखा नारायण, युद्ध समये अर्जुनासी जान, ब्रह्मज्ञान त्वादिदले.